आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणी मतदारसंघातील रस्ते पुलासाठी 62,50,00,000 निधी राज्य तसेच केंद्राकडूनही निधी खेचून आणण्याची आमदार सौ जोल्ले यांची माहिती. निपाणी मतदारसंघातील रस्ते आणि पूल निर्मितीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खाते आणि रस्ते विकास खात्यामार्फत 62,50,00,000 निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी पत्रकार परिषदेत दिली. निपाणी मतदारसंघाच्या इतिहासात एकाच वेळी रस्ते आणि पूल निर्मितीसाठी एवढा मोठा निधी मंजूर झाला आहे. या मंजुरीसाठी खासदार प्रल्हाद जोशी, खासदार प्रभाकर कोरे, आमदार महांतेश कवडगीमठ यांच्या सहकार्याने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन सदर निधीबाबत मागणी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी करून पाठपुरावा केला होता. निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघात दर्जेदार रस्ते आणि दळणवळणासाठी पूल निर्मिती करण्यात येणार आहे. यावेळी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले, जयवंत भाटले, राज पठाण, प्रवीण भाटले, विजय टवळे, दत्तात्रय जोत्रे, नीता बागडे, भारती घोरपडे, गोपाळ नाईक, बंडा घोरपडे, प्रणव मानवी, आकाश शेट्टी, आकाश माने, रमेश वैद्य, सुनील राऊत, दादासाहेब बादुले, आनंदा नलवडे, एम के खेजनावर आदी मान्यवर उपस्थित होते. निपाणी मतदारसंघाच्या विकासामध्ये अजून एक भक्कम अशी भरीव अशी एक निधी आज मिळालेला आहे. आणि मी सगळ्यात प्रथम आपले जे काही सेंट्रलचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर नितीन गडकरीजी आणि आपले धारवाडचे जे MP आहेत आपले प्रल्हाद जोशी सरजी आणि आपले राज्यसभा मेंबर प्रभाकर कोरेजी आणि आपले विधान परिषदचे सदस्य मानतेशांना कवटीमठजी यांच्या सगळ्यांचं मी हृदयपूर्वक अभिनंदन करतो. कारण हे एक CRF सेंट्रल रोड फंड ह्याच्यासाठी त्यांनी सगळ्यांनी मला साथ दिला आणि गडकरीजींनी ते मान्य करून आज जे काही आपल्या निपाणी मतदारसंघामध्ये 7 रस्ते आणि 2 ब्रिज अशा पद्धतीनं टोटली 62,50,00,000 मंजूर झालेले आहे. आणि खरोखरच हे एक निपाणीच्या इतिहासामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना ह्या निपाणी विधानसभा मतदारसंघातून आणि एक भाजपा आमदार म्हणून मी देखील त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हे आपल्या रस्त्यांचं किंवा ब्रिजचं हालत त्यांनी दखल घेतलं आणि गडकरींच्या माध्यमातून, प्रभाकर कोरेजींच्या माध्यमातून आणि प्रल्हाद जोशीजींच्या माध्यमातून हे मला एक खूप मोठं असं निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि आज त्या पद्धतीनं इथं येणाऱ्या दिवसामध्ये जे काही ग्रामीण भागामध्ये अजूनही उर्वरित रस्त्यांचं काम रखडलेलं आहे किंवा ब्रिजचं समस्या देखील आहे की त्या ब्रिजचं कुठलं कुठलं आता घ्यायचं ते आपण सगळ्यांनी विचार करून ते ब्रिजेस घेणार आणि रस्ते देखील घेणार आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी वेळामध्ये इतकं चांगल्या पद्धतीनं त्यांनी निधी मिळवून दिला की 20/7/2017 ह्या दिवशी आपण दिल्लीमध्ये जाऊन प्रल्हाद जोशीजींना आणि नितीन गडकरीजींना आपण भेटलो होतो आणि त्या दिवशी सविस्तर आपल्या मतदारसंघाचा त्यांच्याबरोबर चर्चा केला आणि CRF फंड अजूनही 4-5 वर्षामध्ये ह्या भागामध्ये मिळालं नव्हतं आणि नक्कीच ह्या वेळेला मी करून देतो म्हणून सांगितले आणि जसं त्यांनी वचन दिलं त्या वचनचं पूर्तता आज केलेलं आहे. आणि आज आपल्या हातामध्ये ऑर्डर कॉपी आलेलं आहे की 62,50,000 असं. तर हे एक आपल्या सगळ्या मतदारसंघामध्ये आनंदाची बातमी आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील आपल्या महानकर न्यूज साठी निप्पाणीहून शिवाजी भोरे.